नमस्कार दोस्तों, आपण आहात आपल्याच नॅचरल गार्डन चॅनलवर. आज आपला विषय आहे बनाना पील फर्टिलायझर, केळ्याच्या सालीपासून लिक्विड खत कसं तयार करायचं. परंतु त्याआधी आपण टेरेसवरचं गार्डन पाहत आहोत. हे पिंक कलरचं जास्वंदीचं फूल आहे. पहा कसं कळ्याने भरून गेलेलं आहे झाड. आणि हे आहे सफेद कलरच्या जास्वंदीचं झाड. पहा कळ्याने कसं भरलेली आहेत झाडं. हे लाल पहा, कळ्या पहा, पानंसुद्धा कशी हिरवीगार झालेली आहेत. हे आपण केळ्याच्या सालीचं पाणी टाकल्यामुळे अशा प्रकारची छान छान फुलं फुलतात. जास्वंदीचं कलरची केशरी कलर हे आहे केळ्याचं. हे पहा, तर हे आहे मोतीचूरचं. पहा किती छोट्या पॉटमध्ये लावलेलं आहे ना. आणि त्याला छान छान पहा कळ्याही आलेल्या आहेत. हे पहा आहेत ना. हे पपईचं आणि हे आहे सीताफळीचं. पहा छोट्याशा पॉटमध्ये किती छानपैकी सीताफळ आलेलं आहे. हे लाल जास्वंदीचं डबलचं फूल, डबल जास्वंद. हे पहा हे आहे कागड्याचं आहे ना. छोट्याशा रोपावर कसे कागड्याची कळी आली आहे पहा, आहे ना. हे निशिगंधाचं आहे. डब्यांमध्ये कशी झाडं लावलेली आहेत आणि कशा मिरच्या आलेल्या आहेत बघा. ही झाडं बघा कशी मिरच्यांनी भरून गेलेली आहेत, दिसतात ना. हे निशिगंध पहा कशी फुलं फुलली आहेत. हे सुद्धा निशिगंधाचं आहे. पहा किती छोट्याशा पॉटमध्ये लावलेलं आहे, आहे ना. तसं छोटंसं गार्डन आहे पहा. चला तर मग आपला मेन विषयाकडे वळूया. अशा प्रकारची फुले तुम्हालाही तुमच्या बागेत कुंडीमध्ये फुललेली पाहायची असतील तर तुम्हीही अशा प्रकारचा प्रयोग करून पहा. केळ्याच्या सालींचे तुकडे करून ते 5 ते 6 दिवस पाण्यामध्ये ठेवायचे. या पाण्याला थोडी दुर्गंधी येते, त्यामुळे अशा प्रकारचं पाणी जे आहे केळ्याच्या सालींचे हे आपण झाडांना देताना ते संध्याकाळच्या वेळी घाला. हे पाणी आपण जसं गुलाब छान छान फुलं येण्यासाठी पानं पण बघा हिरवीगार होतात ह्या पाण्यामुळे. झाडांची पानं हिरवीगार होतात हे पहा. हे पाणी आपण जसं गुलाब, मोगरा, जाई, जुई, जास्वंद अशा प्रकारच्या फुलझाडांना घातल्यास छान छान सुंदर सुंदर पहा किती सुंदर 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 फुले आलेली आपल्याला पाहायला मिळतील. आणि सतत फुले येत राहतात, त्यामुळे आपली बाग सतत फुलांनी भरलेली दिसते. केळ्याच्या सालीचे पाणी म्हणजेच लिक्विड फर्टिलायझर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी झाडांना द्या आणि बघा तुमच्याही झाडांना अशाच प्रकारे छान छान फुले फुलत राहतील. लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू व्हेरी मच. बाय बाय.